नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत नवल कोनगान मसुरी रांदेकरची पळवूया. ही रांदेकरचे कामकाज आहे. 1 कप मसूर, 2 नवलकोस, 1 वाटी सोय, 4 सुकी मिरसांग, थोडेशे हळदी पिठो, थोडेशे आमसण, 15 ते 20 उदकात भिजेल तेफळ, रुचीक मीठ आणि रांदेची रूच वाडोवच्याक थोडेशे खोबरेल तेल. हे ऑप्शनल. मसुरी 8 तास उदक घालून भिजवून दवरका. त्याच्यानंतर ते शिजवून घेवका. शिजेतना नवलकोन आणि मीठ बी घालका. एक कुकरात भिजवून दवरील मसूर आणि उदक घालचे. शिंदून दवरील नवलकोन घालचे. थोडेशे मीठ घालचे. मसूरीक पावश तितले मीठ घालचे आणि उदक थोडे चढ घालका. खूप कमी घाल्यार मसूर सम शिजना आणि कुकराक बी सकल लागून येता. आणि कुकराची धाकणी धापून गॅसावेर होड फ्लेमाचेर 2 सिटिकान शिजवून घेवचे. समा शिजिल नंतर मसूर अशी दिसता. रांदेच मसाला वाटून घेवया. त्याच खातीर एक मिक्सर आयदनात कातून दवरील सोय घालून घेवका. सुकी मिरसांग घालका, आमसाण घालका, हळदी पीठ घालका आणि थोडेशे उदक घालून गंध मसाला वाटून घेवका. रांदे तीख करचे ना. हो आमगेल वाटील मसालो. रांदे करची कायलीत शिजवून दवरील मसूर घालची. तातू भितर वाटील मसाला घालचो. उदका भितर भिजेल तेफळ जराशी धाडून घालची. मसाला जाय तितले मीठ घालचे आणि वयल्यान थोडेशे खोबरेल तेल घालचे. आम्ही 2 स्पून खोबरेल तेल घाला. हाजेन रांदेची रूच आणि वाढता. सगळे बरेकन मिक्स करचे आणि गॅसाचेर गजगज येवचे दवरचे. गजगज येईल की मसुरी रांदे रेडी जाली. ही शीता बरोबर साइड डिश म्हणून खावच्याक, चपाती पोळ्या बरोबर लावन खावच्याक कसल्याक यूज केला जाता. तुम्ही बी हे रांदे घरा ट्राय करा. कस लागलं म्हण आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.